हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी जयश्री कराडकर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सो फ्रेंड्स, आम्ही चाललेलो आहोत पीयूच्या बड्डेच्या तयारी चालू आहे, तर तिची काही शॉपिंग बाकी आहे, तर त्याच्यासाठी चाललेलो आहोत. तर चला आपण पटकन जाऊया. फ्रेंड्स, पीयूच्या बड्डेची आता शॉपिंग चालू केलेली आहे. पीयूच्या बड्डेचं आपण सगळं बड्डेला जे काय काय लागणार आहे ते घेतोय आता आपण. सो हे बघा, इथे क्रॉफर्ड मार्केटमध्ये आहे. भरपूर पाऊस आहे म्हणून मला कॅमेरा काय बाहेर काढायला जमला नाही फ्रेंड्स, पण जसं मला पॉसिबल होईल तसं मी शूट करण्याचा प्रयत्न करीन. घेतलं डॅडी पहिले? तर बघा, हे दोन बलून्स घेतले मी. अच्छा, एक पिंक कलर आणि एक पर्पल कलर. ओके ओके. आणि दुसरं हे युनिकॉर्नचं कर्टन घेतलं मी. कर्टन घेतलेलं आहे. ओके, हॅपी बर्थडे चं एक तोरण घेतलंय. ओके, हे काय आहे? हे प्रॉप्स आहेत. हे असं पकडायचं, मिशी लावायची, गॉगल लावायचा, हे कोणाला मुलांना द्यायचं, मूछ लावायची. आपणच सगळे घरवाल्यांनी असे मूछ बिछवून फोटो काढायचे. याचा टेबल पे रख देने का जिसको फोटो वोटो निकालना है. तो आपला मूछ लावतो, गॉगल लावतो, दाढी लावतो. सो इथे खूप सारे व्हरायटी आणि हे सगळं होलसेल आहे ना? सगळं होलसेल मध्ये आहे हे. देख लो पीछे कार्टून मधून वाले बलून पीछे बहुत जालीम सब लगा पीछे. हे बघा, हे बलून्स वगैरे आहेत. हे मास्क आहे. आणि आता हे बघा, हे रवींनी बघा काय घातलेला. रवी तर अशा वेळेस लहानच बनतात. डॅडी हे घ्या ना बलून फुगवायला. पाऊस बघा भरपूर पडतोय म्हणून मला बाहेर कॅमेरा काढणं पॉसिबल नाही झालं, तर मी एका वरच्या शॉप मध्ये आली आहे म्हणून मी मला हे शूट करायला जमलंय. हे बघा, हे सगळे बलून्स आहेत वेगवेगळ्या टाईपचे. प्लेट्स वगैरे आहेत इथे, बलून्स आहेत इथे सुद्धा. हे वेगवेगळे ग्लास आहेत, कप आहेत, आणि मुलांसाठी पण काही काही आयटम्स आहेत तिथे. दादा पावसामध्ये उभे राहिले, पण ठीक आहे, आता धंदा करायचा आहे तर कसाही करावाच लागेल. आणि पाऊस बघा फ्रेंड्स, किती पाऊस पडतोय. आणि लिटरली आम्ही एका सायटीला थांबलेलो आहोत. हे बघा, भरपूर पाऊस आणि भरपूर पीयूच्या बर्थडेची शॉपिंग करायची, पण हा पावसाने गोंधळ घातलेला आहे. भरपूर आहे, मी भिजली आहे बघा किती. माझी पूर्ण जीन्स भिजली आहे खालून. आणि आता पीयूच्या बर्थडेसाठी रिटर्न गिफ्ट घेतलेलं आहे. काय आहे ते आपण नंतर बघूया. रिटर्न गिफ्ट झालेलं आहे. प्राणी आणि पीयूसाठी पाऊच घेतलेले आहेत मस्त. आणि किती रिटर्न गिफ्ट छान छान आहे, खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. रिटर्न गिफ्टच्या बॅगा पण आहेत मस्त. हे बघा, आणि पाऊच वगैरे भरपूर व्हरायटीज आहे इथे. टिफिन बॉक्स आहे, वॉटर बॉटल आहे, जे आपल्याला पाहिजे ना ते आहे. रिटर्न गिफ्टमध्ये भरपूर व्हरायटी आहे. स्कूल आयटम आहे, तसं मोस्ट ऑफ द स्कूल आयटम आहे. आणि आम्ही सुद्धा स्कूलच्या रिलेटेड रिटर्न गिफ्ट घेतलेलं आहे. सो हे बघा, हे आपले आता तीन बॉक्स रेडी आहेत रिटर्न गिफ्टचे. आणि हे काय आहे तुम्ही पट्टेमध्ये बघालच. आणि फ्रेंड्स, पावसामुळे खरंच व्लॉग जसं वाढवता येत नाही किंवा शूट करता आलं नाही पूर्णपणे, पण खूप छान छान क्रॉफर्ड मार्केटला ॲक्च्युली मला खूप शूट करायचं होतं, खूप काय काय दाखवायचं होतं. इव्हन आता मला फ्रॉक्स घ्यायचे ते सुद्धा घ्यायला मिळत आहेत की नाही ते कळत नाही, पण बघूया पुढे आता जाऊन कसं होतं. आणि फ्रेंड्स, टॅक्सी मिळतच नव्हती, अजिबात कुठेच आम्हाला टॅक्सी मिळाली नाही. फायनली आम्ही आज फर्स्ट टाइम मुंबईला बसने प्रवास करणार आहे. डायरेक्टली चर्चगेटला बसने जाणार आहे. ठीक आहे, टॅक्सीला 60 रुपये लागणार होते, 20 रुपयामध्ये काम
150 रुपये बोलला कसले 150 रुपये बघा ना. आणि आता फक्त पीयूचा फ्रॉग पीयू आणि प्राणवीचे फ्रॉग घ्यायचे बाकी आहेत. बाकी सगळी शॉपिंग झाली. आणि आता आम्ही ट्रेन मध्ये बसलेलो आहोत. घरी जायला निघालेलो आहोत. खूप थकलोय आहे ना. मजा आली. मजा आली हा. कारण का पाणी गेले कुठ कोणा. हा ते तर आपण सकाळीच बोललेलो ना. कारण का सकाळी पण आम्ही फुल स्टँडिंग मध्ये गेलेलो. इझिली काही वस्तू जीवनात भेटतच नाही. हा हे पण आहे. सध्या आमचं स्ट्रगलिंग पिरियड चालू आहे. त्यामुळे ही आमची स्ट्रगलच समजूया होय की नाही रवी. मी अशा डब्यामध्ये बसलो ना ट्रेनच्या जिथे भजन गाणी कीर्तन चालणार आहे. फुल टाइमपास आहे आता तो मीरा रोड पासून. ऐकत राहायचे. छत्री सुद्धा मला घ्यावी लागली नवीन. कारण का मी एकच छत्री आणलेली आणि आपलं गिम्बल वगैरे भिजेल म्हणून मग मी एक्स्ट्रा छत्री घेतली. भजन तुम्ही पण ऐका फ्रेंड्स थोडंसं. मजा तुम्ही पण मजा मजा घ्या. ट्रेनमधलं भजन पीयूच्या बड्डेच्या आधीची सगळी तयारी चालू आहे. घराला कलर द्यायचाच होता म्हणून बाबा बोले की हे पण काम करून टाकूया. फक्त हॉललाच थोडासा कलर करतोय. हा कलर छान वाटतोय ना प्राणी. आणि हा असा सगळा पसारामध्ये घेतलाय. आणि फ्रेंड्स ही एक डिफरंट वॉल आमची रेडी झालेली आहे. हा बघा पॅरट कलर दिलेला आहे. यावेळी थोडासा डिफरन्स कलर आहे. लाईट बंद करून आम्ही चेक करत होतो घरामध्ये कसा उजेड पडतोय. पण हे बघा छान उजेड पडतोय घरामध्ये. पीयूच्या बर्थडेच्या थोडंसं शॉपिंगसाठी आलेलो आहोत. थोडं क्रॉफर्ड मार्केटमधून केलेली. आता चॉकलेट्स आणि कोल्ड्रिंक्स वगैरे जे बाकी आहे ते इथे एक सहकारी भंडार म्हणून आहे. तर आम्ही म्हटलं डीमार्टमध्ये एवढ्या लांब न जाण्यापेक्षा जवळपास कोणता मॉल असेल तिथे बघूया. तर आज आम्ही इथे आलेलो आहोत. बघूया. आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत आणि इथे बाहेर दिलेलं आहे MRP पेक्षा कमी दरात आहे. सहकारी भंडारमध्ये चॉकलेट्स काय मिळाले नाही. तर आता स्टार मार्केटमध्ये जातोय. तिथे बघतोय आम्हाला काय मिळतंय. चॉकलेट्स आम्हाला चॉकलेट्स आणि कॅडबरी पाहिजे. स्टार मार्केटमधून चॉकलेट्स आणि कॅडबरी घेतलेले आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत स्टेशनला फ्रॉग घ्यायला. ऍक्च्युली थोडासा रवींना कसं यावेळी थोडासा वेळ कमी मिळत होता. रवींना त्याच्यामुळे जरा जास्त धावपळ चालली आहे पीयूच्या बड्डेची. आणि पीयूचा हा पहिला बड्डे आहे की आम्ही थोडंसं जोरात करतोय. कारण का बिचारीचा बड्डे म्हणजे घरगुती असं लॉकडाऊन होता. परत घरगुती जेवढे प्राणीचे छान छान बड्डे झाले तेवढे पीयूचे नाही झाले ना रवी. नाही ना. म्हणून ह्यावेळी विचार केला पीयूचा. आणि ती स्वतःहून बोलते की मम्मा माझा चांगला बड्डे करायचा. मम्मा माझा छान बड्डे करायचा. मग आम्ही पण विचार केला की ह्यावेळी जरा छान बड्डे करूया. तुम्ही बघत राहू मजा येईल. चला आता फ्रॉक घेऊया मस्त. फ्रेंड्स पूर्ण मीरा रोडमध्ये जसा फ्रॉक पाहिजे होता तो शोधला पण कुठेच मिळाला नाही. शेवटी आता रवी वैतागून बोलले की आपण मालाडला जाऊया. नटराज मार्केटमध्ये आता आम्ही निघालेलो आहोत. आय होप की तिथे मिळेल फ्रॉक. आणि म्हणजे तिथे व्हरायटीज खूप असतात आणि खूप काही बघायला पण मिळतं. तेवढं मीरा रोडमध्ये नाही मिळालं आम्हाला. बघू आता नटराज मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवते तिकडची शॉपिंग. आणि फायनली फ्रेंड्स मी मीरा रोडवरून नटराज मार्केटला येऊन फ्रॉक घेतलेले आहेत. हे बघा दोन फ्रॉक घेतलेले आहे. आणि आम्ही रेग्युलर ज्या शॉपमध्ये येतो हे खूप प्राणवी लहान असल्यापासून ह्याच शॉपमध्ये येतो. आणि हे बघा हे ह्या शॉपचे ओनर आहेत. कैसे हो भाई आपकी शॉप का नाम. शॉप का नाम आहे ब्यूटी कलेक्शन. ओके.
आणि फ्रेंड्स खूप म्हणजे प्राइस पण आम्हाला म्हणजे ज्या विचारामध्ये आलेलो आम्ही त्याच विचारामध्ये आम्हाला ती प्राइस मिळालेली आहे आणि खूप छान व्हरायटी आहे। तुम्हाला मी दाखवते यांचे व्हरायटी हे बघा। छान छान व्हरायटी आहे त्यांच्याकडे आणि दुकान बंद करायच्या वेळेला वाढवायच्या वेळेला आम्ही आलेलो आहोत आणि आम्हाला जसा फ्रॉक पाहिजे होता तसा आम्हाला आमच्या मनासारखा भेटलेला आहे। यस, तो मीरा रोडवरून एवढ्या लांब येऊन इच्छा पूर्ण झाली। ही पॅटर्न खूप छान आहे ना, ही बघा ना खूप छान पॅटर्न आहे। पीयूसाठी चॉकलेट्स पण घेऊन झाले, चॉकलेट्स कॅडबरी हे सगळं घेऊन झालेलं आहे पीयूसाठी। पीयूची आता पूर्ण शॉपिंग झालेली आहे। हॅपी बच्चा पार्टी। सो आता फक्त बाकी राहिलेलं आहे केक आणि जेवणाची ऑर्डर। ह्यावेळी मी काहीच घरात करणार नाही, सगळं बाहेरून ऑर्डर करणार आहे। थोडंसं क्रॉफर्ड मार्केटमधून शॉपिंग केली, थोडीशी नटराज मार्केटमधून, थोडंसं मीरा रोडमधून, असं सगळं केलेलं आहे फ्रेंड्स। तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते। आय होप की तो व्हिडिओ तुम्हाला आवडला। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि रब्बर आणि पी प्राणवीला बघा रब्बर आईने घेतलेले आहेत। वाव, मस्त। आमच्या वेळेस असे रब्बरच नव्हते। व्हिडिओला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकर भेटूया। तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या। Bye.